कंबर फुगडी कमरेची बाई कमरेची, कमरेला घातला पेढा आपण खाऊ पेढा, तुम्ही मात्र तांदूळ सडा. सडू बाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला, खाऊती आले जेवायला. दंड फुगडी दंडाची, बाई माझी पेटाची, गाढवावरती जाईन ग, फुलपाखरू घेऊन येईन ग. एवढं काय पाट, पाटावर काय गणपती, गणपतीच्या येऊनावर काय पार्वतीच्या कानात काय, थोड्या तुमच्या आमच्या बसू द्या. जरा टाळ्या वाजवा. पडवळीच्या बिलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, मावाली गुंडांना बोचक्यात बांधू, रस्त्याने जाताना बिंदास चालू, अडवळ घुम, अडवळ घुम. करू कसये सांगायला लोटे छानये सार झालं सरा सोमूला प्यायला द्या. सुधा मंगळागौरीतले आवडते आणि प्रसिद्ध खेळ आहेत बरं का. मीठ मसाला, तिखट मीठ मसाला, फोडणे ते पोहे कशाला, आजवार सोमवार शंकराला नमस्कार, आजवार मंगळवार देवीला नमस्कार, तिखट मीठ मसाला, फोडणे ते पोहे कशाला, हटुश बांधू खेळायला. हटुश पान बाई हटुश पान बाई हटुश, जोडतोड घालव पण हटुश, सगळ्या बारी सरुष.